माधुरी कळंबटे मॅडमनी जे वर्कशॉप घेतलं ते आम्हाला खूप म्हणजे चांगलं वाटलं. म्हणजे झाडांची काळजी वगैरे कशी घ्यायला पाहिजे किंवा त्याच्यात खतं किंवा माती वगैरे काय कसं वापरायला पाहिजे हे पण त्यांनी छान पद्धतीने सांगितलं. आणि प्रत्येक झाडाचा सीझन वेगवेगळा असतो म्हणजे आणि त्याप्रमाणे तुम्हाला त्याची काळजी घ्यायला लागते हे पण कळलं. आणि आता त्याप्रमाणे माझ्या पण घराची शेजारी बाग आहे त्याचं पण मी आता त्या झाडांची काळजी घ्यायचा आता प्रयत्न करणार आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली. लॉकडाऊनपासूनच हे वर्कशॉप अटेंड करण्याची खूप इच्छा होती. प्रतीक नर्सरीचे प्रतीक सर यांनी वेळोवेळी माहिती पण दिली होती. मी जो बिझनेस करते त्याच्यामध्ये काही प्रॉडक्ट्स आहेत ऑर्गॅनिक, तर त्याला घेऊन म्हणजे ते सोबत घेऊन काही प्रोजेक्ट करायचे डोक्यात होते. त्याला मूर्त स्वरूपात आणण्यासाठी या वर्कशॉप करण्याची गरज आहे असं मनापासून वाटत होतं आणि ते आज इथे प्रूव्ह झालं की खरंच गरज होती त्याची. आणि आता हे प्रोजेक्ट्स नक्कीच मूर्त स्वरूपात येतील असं मला विश्वास वाटतो. थँक्यू मॅडम.